नमस्कार. स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. आज मी आप्पे पात्राचा वापर करून केक कसा करता येईल ते दाखवणार आहे. छोटे छोटे आप्प्यांच्या आकाराचे हे कपकेक होतात. अतिशय आकर्षक दिसतात. अंड न घालता हा केक करणार आहोत. लहान मुलांना खाण्यासाठी अगदी गडबडीच्या वेळीही हा केक करू शकता. यासाठी 1 कप मैदा घेतला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळतानाच यामध्ये 2 चमचे टूटी फ्रुटी घातली आहे. म्हणजे मैदा चाळताना टूटी फ्रुटीलाही मैदा लागतो. टूटी फ्रुटी आता बाजूला काढली आहे. अर्धा कप पिठी साखर यामध्ये घालणार आहे. केक जास्त गोड हवा असेल तर साखर थोडी वाढवू शकता. पोह्याचा सपाट चमचा बेकिंग पावडर यामध्ये घालायची आहे. पिठी साखर आणि बेकिंग पावडर ही एकदा चाळून घेतली आहे. आता सर्व साहित्य एकत्रितपणे पुन्हा एकदा चाळून घेतलंय. म्हणजे साहित्य एकसारखं मिक्स होतं. काही गाठी असतील तर त्या निघून जातात आणि केक अगदी हलका होतो. यामध्ये मिल्क पावडरचं जे 20 ग्रॅमचं पाकिट मिळतं ते घालणार आहे. कप मेजरमेंटनुसार पाव कपपेक्षा कमी भरतं. पाव कपचा मेजरमेंट कप पाऊंड भरला आहे. मिल्क पावडर मिक्स केली आहे. चवीपुरतं अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. यामध्ये 2 पोह्याचे चमचे किंवा 2 टीस्पून साजूक तूप घालावं. दूध घालून हे पीठ भिजवणार आहे. मेजरमेंट कपनुसार अर्धा कप दूध यामध्ये घातलं आहे. दूध यापेक्षा कमी किंवा जास्तही लागू शकतं. त्यामुळे एकावेळी न घालता थोडं थोडं घाला. पीठ चांगलं फेटून घ्यावं. हे पीठ थोडंसं घट्ट वाटतंय त्यामुळे अजून 1 चमचा दूध यामध्ये मी घालत आहे. 2 ते 3 मिनिटं पीठ चांगलं फेटून घ्यावं म्हणजे केक छान हलका होतो. हे पीठ इतपत पातळ ठेवायचं आहे. पीठ असं सहजपणे पडलं पाहिजे. आप्पे पात्र प्रीहीट करून घेणार आहोत. अगदी मंद आचेवरच आप्पे पात्र गरम करायला ठेवायचं आहे. खूप जास्तही गरम करायचं नाहीये, नाहीतर केक लगेच करपू शकतो. गरम व्हायला साधारण 2 ते 3 मिनिटं लागतात. ते गरम होईपर्यंत हे मिश्रण चांगलं फेटून घ्यावं. मैद्यात घोळवलेले टूटी फ्रुटी यामध्ये घालावेत. मैद्यात घोळवून घेतल्यामुळे टूटी फ्रुटी एकसारखे पसरतात. केकच्या तळाशी खाली बसत नाही. यामध्ये आवडीप्रमाणे इसेन्स घालावा. गरम झाल्यावर यामध्ये थोडं थोडं तूप सोडायचं आहे. आता यामध्ये चमच्याने केकचं बॅटर सोडायचं आहे. आप्पे पात्रात बॅटर सोडताना आधी कडेचे साचे भरत यावेत आणि शेवटी मधले साचे भरावेत. म्हणजे मधले केक लवकर लाल होत नाहीत. केक फुगतो त्यामुळे साचा अगदी काठोकाठ न भरता थोडा कमी भरावा. गॅस लो फ्लेमवरच ठेवला आहे आणि गॅसची जी सगळ्यात लहान शेगडी आहे तिचा वापर यासाठी करा. किंवा गॅसचं स्टँड एकावर एक करून गॅसची फ्लेम कमी करू शकता. किंवा अधूनमधून गॅस बंद करावा. म्हणजे केक लगेच लाल होत नाही आणि व्यवस्थित भाजला जातो. आप्पे पात्रावर झाकण घालायचं नाहीये. काही वेळा आप्पे पात्रही कमी जाड असू शकतं. अशावेळी गॅस अधूनमधून बंद करावा. म्हणजे केक लगेच लाल होणार नाही. 2-3 मिनिटांनंतर एकदा चेक करावं. साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर मी केक दुसऱ्या बाजूला पलटत आहे. आधी कडा मोकळ्या कराव्यात आणि मग केक पलटावा. केक पलटल्यावर पुन्हा 1-2 मिनिटं मंद आचेवर भाजू द्यावा आणि गॅस बंद करावा. गॅस बंद केल्यावर 1 मिनिट केक आप्पे पात्रातच ठेवला तरी चालेल. केक छान फुगला आहे. याला वरून जर चॉकलेटचा लेअर द्यायचा असेल तर एखाद्या छोट्या भांड्यात किंवा फुलपात्रात पाणी घेतलं आहे. त्यात बसेल अशी छोटी वाटी ठेवावी. असा मिल्क चॉकलेटचा बार मिळतो, त्याचे तुकडे करून यामध्ये ठेवावेत. किंवा डार्क चॉकलेटही घेऊ शकता. हे चॉकलेट असं वितळायला ठेवलंय. डेकोरेशनच्या या छोट्या छोट्या गोळ्या मिळतात त्याही वर सोडणार आहे. अधूनमधून चॉकलेट हलवावं. हे असं एकसारखं वितळले. चमच्याने असं केकच्या एका बाजूला चॉकलेट लावून घेतलंय. वरून रंगीत बॉल्स सोडलेत म्हणजे केक आणखी आकर्षक वाटतो.
हा केक छान होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी स्लो फ्लेमवर भाजता आलं पाहिजे, म्हणजे केक व्यवस्थित बेक होतो आणि अगदी छान फुलतो. केक असा छान फुगला आहे, स्पॉन्जी झाला आहे, आतूनही जाळीदार झाला आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.